नमस्कार, मी प्राजक्ता आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते। आज आपण भेट देणार आहोत KSR ग्लोबल ॲक्वेरियम सावंतवाडी येथे, जे भारतातलं पहिलं फिश थीम पार्क आहे आणि ते आपल्या सिंधुदुर्गमध्ये आहे। दाणोली मार्केटमधून पुढे आल्यानंतर आंबोलीच्या पायथ्याशी श्री स्वयंभू सावंत केसरी देवस्थान अशी एक कमान आपल्याला दिसते। आपल्याला या कमानीतून KSR ॲक्वेरियमकडे जायचं आहे, जे केसरी गावामध्ये आहे आणि इथून साधारण 3 किलोमीटर आहे। इथे आल्यानंतर 2 व्हीलर आणि 4 व्हीलर पार्किंगसाठी उत्तम अशी व्यवस्था आहे। इथे एंट्री करण्यासाठी तिकीट काउंटरवर तिकीट घेऊन आम्ही पुढे निघालो। इथे तिकीट दर जो आहे तो लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि विद्यार्थी यांच्यासाठी वेगळा आहे। इथे आत आल्यानंतर कंपाऊंड वॉलच्या आतल्या बाजूने वेगवेगळी पेंटिंग काढलेली आपल्याला दिसतात। ॲक्वेरियमकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो या माशाच्या तोंडातून जातो। इथे समोर खेकडा आणि खडक दिसतायत, ती वॉटरफॉल थीम आहे। फॅमिली आणि लहान मुलांसोबत फिरायला यायला हे एक सुंदर असं ठिकाण आहे। हलणाऱ्या ब्रिजवरून पलीकडे जाण्याचा बरेच लोक आनंद घेत होते। खूप सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला इथे पाहायला मिळतात। या ठिकाणी तुम्ही माशांना फिश फूड खायला घालण्याचा आनंद सुद्धा घेऊ शकता। आता आपण मेन ॲक्वेरियम मध्ये चाललो आहोत। आपल्याकडे असलेलं एंट्री फीचं तिकीट दाखवून मग आपण आत आलो। इथे आपल्याला फ्रेश वॉटर, मराईन वॉटर आणि बॅक वॉटर असे तिन्ही प्रकारचे मासे पाहायला मिळतात।
इथले जे माशांचे टँक आहेत ते अगदी व्यवस्थितरित्या आणि स्वच्छपणे मेंटेन केलेले आहेत आणि प्रत्येक टँकच्या इथे टँकमध्ये असलेल्या माशाबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आपल्यासारख्या पर्यटकांसाठी तर ही एक पर्वणी आहेच, पण त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना स्टडीमध्ये फिशरीज हा विषय असतो त्यांच्यासाठी तर हे ॲक्वेरियम एक अभ्यासपूर्ण असे दालन आहे. भारतातलं पहिलं फिश थीम पार्क आपल्या सिंधुदुर्गमध्ये झालंय ही आम्हा सर्व कोकणवासियांसाठी आणि मराठी माणसांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर वरच्या मजल्यावर सुद्धा प्रत्येक टँकमध्ये एक वेगळी थीम बनवलेली आहे. यामध्ये जिवंत वनस्पतींचा वापर केलेला आहे. पुढच्या दालनामध्ये आपल्याला अशा प्रकारे माशांची वेगवेगळी पेंटिंग सुद्धा पाहायला मिळतात. इथे एक अजून वेगळी थीम त्यांनी बनवली आहे. ॲक्वेरियम मधले जवळपास सगळे मासे पाहून आता आम्ही बाहेर पडलो. इथे आता पुन्हा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि छोटे छोटे प्राणी सुद्धा पाहायला मिळतात.
एवढं सगळं फिरून बघितल्यानंतर जर भूक लागली तर KSRचा कॅफे आणि रेस्टॉरंट सुद्धा आहे. आपल्याला झिप लाईन, झिप सायकलिंग, डॅशिंग कार या गोष्टींमध्ये जर इंटरेस्ट असेल तर त्यासुद्धा गोष्टी इथे उपलब्ध आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.